व्हिडिओमध्ये आपण बघितलं आउटपुट कॅरेक्टरिस्टिक. या व्हिडिओमध्ये आपण काही डेफिनेशन्स बघणार आहोत. याच्या अगोदरचा व्हिडिओ शूट केला होता, तो व्हिडिओ ब्लर झाला. ठीक आहे. एनिवे आपण तोच व्हिडिओ कंटिन्यू करतोय. इथं तुम्हाला डिजिटल इथं दिसत नसेल, इथं मी फक्त कंटिन्यू करून घेतो. इथं आहे तुमचं डिजिटल एक्सप्रेशन. डिजिटल एक्सप्रेशन आहे. तर पटकन एकदा रिवाइज करून घेऊ. लॉजिक गेट्स, इट इज अन अरेंजमेंट ऑफ ए डिजिटल एक्सप्रेशन ऑफ एन इनपुट अँड आउटपुट. इनपुट अँड आउटपुटचं डिजिटल एक्सप्रेशन जर डिराईव्ह करत असेल तर त्याला मी म्हणतो लॉजिक गेट्स. ठीक आहे. सच गेट्स अलाउज द सिग्नल. काही सिग्नल अलाव करतील कधी, जेव्हा ते सॅटिस्फाय करतील कंडिशन, जेव्हा कंडिशन सॅटिस्फाय करतील. आणि कंडिशन जर सॅटिस्फाय करत नसतील तर सिग्नल अलाव करणार नाही, म्हणजे ब्लॉक करतील. बुलियन एक्सप्रेशन. बुलियन एक्सप्रेशन म्हणजे काय, जे लॉजिक गेट्स आहेत ते लॉजिक गेट्स रिप्रेझेंट करणारे इन द फॉर्म ऑफ मॅथमॅटिकल. ठीक आहे. नंतर मी ट्रूथ टेबल. ट्रूथ टेबलला काय म्हटलं, टॅब्युलर फॉर्म ऑफ इनपुट अँड आउटपुट ऑफ अन बुलियन एक्सप्रेशन. बुलियन एक्सप्रेशनचा इनपुट अँड आउटपुटचा टेबुलर फॉर्म तयार केला तर आपण म्हणतो ट्रूथ टेबल. इनपुट बघितला, इनपुट 1 and 0 मध्ये देणार आपण ऑलवेज. 1 and 0 मध्ये. 1 जर म्हटलं आउटपुट मला भेटणार आहे, आउटपुट गेट. 0 म्हटला तर नो आउटपुट. ठीक आहे. चला याच्यामध्ये आपण काय करून घेऊ, हे करा नॉट सिग्नल घेऊन येऊ आपण. नॉट सिग्नल एक एक्स्ट्रा घेऊनच टाकू, म्हणजे आपल्याला नेक्स्ट याच्यामध्ये फक्त एक्स ऑर आणि एक्स राहील. नॉट सिग्नल. नॉट सिग्नल म्हणजे काय, जर मी इनपुट is 0, input is 0, then output 1, then output 1. If input is 1, then output 0. जर इनपुट 1 असेल तर आउटपुट काय होणार आहे, 0 होऊन जाईल. म्हणजे सिग्नल कसं भेटणार आहे, उलटा भेटत जाणार आहे. ठीक आहे. म्हणजे काय, याचं बुलियन एक्सप्रेशन. याचं बुलियन एक्सप्रेशन कसं आहे, पटकन बुलियन एक्सप्रेशन. मी जर म्हटलं सिग्नल तुमचा ए, सिग्नल काय तुमचा ए, त्याचा आउटपुट म्हणजे त्याचा नॉट सिग्नल काय म्हणा, ए बार. जर मी 0 दिला तर आउटपुट काय भेटेल, ए. त्याचा ट्रूथ टेबल बघा. त्याचं काय, ट्रूथ टेबल. दोनच लागणार आपल्याला ट्रूथ टेबलमध्ये. ठीक आहे. ट्रूथ टेबलमध्ये एक काय असणार तुमचा इनपुट आणि एक असणार तुमचा आउटपुट 1 and 0. जर मी 1 दिला आउटपुट ए बार. इनपुटला काय ए असेल तर आउटपुटला काय ए बार. इनपुटला 1 दिला आउटपुटला 0 झाला, 0ला दिला 1 झाला. ठीक आहे. सिम्बॉल याचं करायला बघतो आता. सिम्बॉल. ठीक आहे. सिम्बॉल कसा असतो, या पद्धतीने काढतात सिम्बॉल. एकच इनपुट असतो, इनपुट, आणि या साईडला काय असतो आउटपुट. हे झालं तुमचं नॉट सिग्नल. चल पटकन एकदा रिवाइज करून घेऊ. लॉजिक गेट्स म्हणजे काय असतं, अरेंजमेंट असतं कशाचं, डिजिटल एक्सप्रेशनचा ॲट अन इनपुट अँड आउटपुट. सच गेट अलाउज द सिग्नल. कधी अलाव करतात, जेव्हा ते सॅटिस्फाय करते कंडिशन. बुलियन एक्सप्रेशन. बुलियन एक्सप्रेशन म्हणजे काय, मॅथमॅटिकल फॉर्म. लॉजिकल गेट्सचा मॅथमॅटिकल फॉर्म. ट्रूथ टेबल म्हणजे काय, बुलियन एक्सप्रेशनचा टॅब्युलर फॉर्म. इनपुट जर 1 असेल तर इनपुट 1 म्हणजे आउटपुट भेटतो, 0 म्हणजे आउटपुट भेटत नाही. मग मी घेतलं नॉट सिग्नल. नॉट सिग्नलमध्ये काय लक्षात आलं, इनपुट जर मी 1 दिला तर आउटपुट मला 0 भेटेल, उलटा भेटेल. इनपुट जर 0 दिला तर आउटपुट 1 भेटेल. पण मी काय म्हटलं, इनपुट जर माझा ए, आउटपुट काय ए बार. ठीक आहे. इनपुट 1 दिला तर आउटपुट 0, 0 दिला तर 1 मिळालं. ठीक आहे. अशा प्रकारे ह्या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबणार आहोत. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण अँड आणि ऑर गेट बघणार आहोत.